नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज हा जो व्लॉग तुम्ही बघताय तो आहे इंट्रोडक्शनचा व्लॉग. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी माझी थोडीफार काय माहिती जी आहे, काही फार मोठं नाही आहे पण जे काय आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर माझं नाव आहे नंदिता राजेंद्र पतंगे. मी दापोली इथे राहते आणि इथे मी दापोली एज्युकेशन सोसायटीमध्ये विद्याभारती शिशुवाटिका इथे मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि आत्ता मी यूट्यूबमध्ये काही लॉकडाऊनमध्ये व्हिडिओज बघत होते, तर काही व्हिडिओज बघून मी मला पण वाटलं की मला पण असं काहीतरी करायला आवडेल नक्कीच. आणि त्यात मी समृद्धी या चॅनलला जास्त बघायला लागले. मग ते हळूहळू मला आवडायला लागलं. समृद्धी पाटील ती जी आहे ती त्याच्यामध्ये खूप छान छान कंटेंट टाकत असते तिच्याबद्दल, किंवा तिच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घडत असतात त्या सगळ्या ती टाकत असते. तर तिचं व्लॉगिंग मला जास्त आवडायला लागलं आणि ते बघून मला असं वाटलं की मला पण हे करायचं. तर तिच्यापासून इन्स्पायर होऊन मी हा व्हिडिओ आत्ता टाकायला सुरुवात केलेली आहे यूट्यूबला. तर आता बघूया तुम्हाला ते कितपत आवडतं आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की आपल्या व्हिडिओजना लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. तर माझं शिक्षण जे आहे ते शालेय शिक्षण जे आहे ते माझं वसईला झालं होतं, कारण आम्ही पूर्वी वसईला राहायचो. आणि वसईमध्ये विद्या विकासिनी इंग्लिश हायस्कूल असे एक कॉन्व्हेंट स्कूल आहे. त्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये माझं सातवीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. आणि तिथून मग पुढे माझे बाबा जे आहेत त्यांनी VRS घेतल्यामुळे आम्ही दापोलीमध्ये शिफ्ट झालो. आणि दापोलीत शिफ्ट झाल्यावर मग आम्ही इथे RR वैद्य इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये मी ॲडमिशन घेतलं होतं. आणि पुढचं AG हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये माझं पुढचं कॉलेज झालेलं आहे. आणि त्यानंतर मी BSc कम्प्युटर सायन्स केलेलं आहे. ते मी थोडं खेडला रत्नागिरी आणि वर्तक कॉलेज असे तिन्ही वर्ष मी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकलेली आहे आणि BSc माझं कम्प्लीट केलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं BSc कॉम्प्युटर सायन्स हे शिक्षण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी मॉन्टेसरी कोर्स केला आणि मग ह्या शाळेत मी इथे शिक्षिका म्हणून लागले. त्यापूर्वी मी जीवनेश क्लासेस म्हणून इथे रत्नागिरीत शिकवायचे, क्लासेसमध्ये शिकवण्याचा अनुभव घेतल्यानंतर मग मी इथे शाळेमध्ये रुजू झाले दापोलीत. तर सगळ्यात आधी शाळेत मी जी कामाला लागले ती होती सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल. ह्या शाळेत मी 2 वर्ष प्री स्कूल टीचर म्हणून काम केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी इथे आपली जी सोहनी विद्यामंदिर आहे तिथे आपलं वेगळा एक विभाग विद्याभारती म्हणून सुरू झालं, तिथे मग मी काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि खरंच खूप छान वाटतं मला की मला त्या लहान मुलांमध्ये राहायला आणि त्यांच्यात ते खेळ खेळायला किंवा त्यांना त्या खेळातून सगळं शिक्षण देण्यासाठी मला खूप आवडतं. ह्या सगळ्यात मी खूप छान रमते आणि माझा आनंद म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय करते. म्हणजे मी हे जे काम आहे माझं ते मी खूप एन्जॉय करते आणि त्याचबरोबर माझ्या मुलांना पण खूप आनंद देण्याचा प्रयत्न करते. अर्थात त्यांना ते कितपत मिळतं आहे आता ते सांगतील, कारण बऱ्याचदा काय होतं लॉकडाऊनमध्ये मला मुलांनी वगैरे खूप फोन केले होते की मॅडम शाळा कधी सुरू होणार, बाई तुम्ही कधी येणार शाळेत वगैरे. तर मला ते त्याच्यावरून तरी मला वाटलं की मला म्हणजे मी जे मुलांना शिकवते किंवा मी जे त्यांच्याबरोबर वेळ घालवते तो त्यांना आवडतो आहे आणि त्यांना म्हणजे माझी कंपनी त्यांना आवडते. तर बघूया असंच पुढे मला काम करायला आवडेल आणि कायम करत राहीन मी ते. आणि तुम्हाला पण जर का एक म्हणजे तुमच्या मुलांना किंवा तुमच्या कुठल्याही रिलेटिव्सना जर मुलांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्याभारती शिशुवाटिकेत नक्की भेट द्या एकदा. तर हे होतं माझं इंट्रोडक्शन. मला एक मुलगा आहे आणि हे सांगायचं राहिलं, मला एक मुलगा आहे तो आत्ता पहिलीत आहे, विद्याभारतीतच आहे आणि पहिलीत आहे, 7 वर्षाचा आहे तो. तर त्याला पण तुम्ही या व्लॉग्समध्ये बघालच. तर अशी माझी माहिती आहे, माझं इंट्रोडक्शन एवढंच आहे, फार काही नाही आहे. तर आत्ता मी चालली आहे एका हळदी कुंकूला माझ्या दोन मैत्रिणींकडे माझ्या हळदी कुंकू. आणि त्यासाठी मी आत्ता निघाली आहे. आत्ता मी साडी वगैरे नेसली आहे, बघा तुम्हाला आता इथे कोण दाखवायला नाही आहे, मे बी मी नंतर फोटोज वगैरे अपलोड करीन त्याचे, ते नक्की बघा तुम्ही. तर आत्ता मी चालली आहे हळदी कुंकूला आणि तिथून अजून एका ठिकाणी जाणार आहे मी, तर ते पण मी शूट करणार आहे. तर ते सगळं तुम्हाला नक्की बघायला मिळेल, ठीक आहे.
आता मी आली आहे हळदी कुंकवाला. ही माझी मैत्रीण आहे प्रणाली उजगावकर. तर आता तिच्याकडे हळदी कुंकवाला आले, तर चला आपण आतमध्ये जाऊया. आता चला आतमध्ये जाऊया आपण हळदी कुंकवाला. तिचं घर खूप छान आहे. आपण एकदा तिच्या घराची पण टूर करूया. आणि इथून खूप छान व्ह्यू दिसतोय तिच्या घरातून. तर आता जाऊया आपण आतमध्ये. काय म्हणताय काका? हाय, ही जरा निष्ठा ना, ही तिची मुलगी आहे निष्ठा. प्रणाली ही माझी शाळेत आम्ही जेव्हा होतो, म्हणजे मी प्री स्कूल टीचर जिथे होते सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूलला, तिथे ती माझ्यासोबत होती माझी कलीग. आणि प्रणालीचं जे सासर आहे ते माझ्या आईचं माहेर आहे, त्यामुळे ते आमचे फॅमिली फ्रेंड पण आहेत. तर अशा पद्धतीने तिची माझी मैत्री आहे. हॅलो, आत्ता मी आली आहे दुसऱ्या फ्रेंडकडे हळदी कुंकवाला. तर चला आतमध्ये जाऊया आपण. हाय सुचिता मॅडम, की तर हळदी कुंकवाला एन्जॉय कर रहे ही आहे माझी मैत्रीण सुचित्रा. आणि तिच्याकडे आपण आता हळदी कुंकवाला आलो आहोत. आणि माझ्या बाकीच्या मैत्रिणी पण येतील आता, मग त्यांचं पण आपण इंट्रोडक्शन घेणार आहोत. हे प्रीती, हाय. ही आहे दर्शना, हाय. ही आहे वेदा, हाय. हिच्या अॅनिव्हर्सरीचा व्लॉग आपण बघणार आहोत. ओके, ही माझी विद्यार्थिनी आहे. हाय कर बळा, हाय. मला हाय कर, हाय कर, असं हाय कर. हा व्हिडिओ मध्ये हाय कर, हाय कर. हीच आहे त्या मुलीची आई. हाय फ्रेंड्स, ही आहे गीता. हिचं ब्युटी पार्लर आहे आणि त्याचा पण मी एक व्लॉग केलाय, थोडासा व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्हाला बघायला मिळेल नक्कीच. माझ्या बाकीच्या मैत्रिणी याच्या बाकी होत्या, तर त्या आता आलेल्या आहेत. तर आपण आता त्यांचं इंट्रोडक्शन घेऊया. ही आहे कीर्ती, ही माझी कॉलेज पासूनची मैत्रीण आहे. आणि ही आहे मंजुषा, हिला मी मंजू म्हणतो प्रेमाने. आहे सुचित्राचा मुलगा आराध्य. ही आहे दीपिका आणि हिला मी प्रेमाने दीपा म्हणतो. ही आहे सुचित्राची नणन नेहा, नेहा नाव हा नेहा. आणि ही दापोली मध्ये एक गाव आहे उंबरले म्हणून, तिथे उंबरले काय म्हणायचं त्याला, पीएचसी मध्ये ती डेटा ऑपरेटिंगचं काम करते. लाईक शेअर सबस्क्राईब. निघाले, चलो बाय बाय बाय.
हाय फ्रेंड्स, मी आत्ताच हळदी कुंकवावरून आले आहे घरी. इथे गाडी लावली आहे मी आमच्या अंगणात, आणि आता मी चालली आहे आमच्या इथे काका आहेत, कोकाटे काका, त्यांच्याकडे गाण्याचा कार्यक्रम आहे. तर आज मी तिथे चालली आहे, तर तिथे काय काय गाणी होतील वगैरे ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. सो स्टे ट्यून, बघूया. चला, इथे खूप थंडी आहे दापोलीमध्ये, आणि म्हणून मी स्वेटर घातलं आहे, आणि ते जवळच राहतात काका, म्हणून मी चालतच चालले. गाडी मी इथेच घरी लावली, कारण पेट्रोल पण खूप महाग झालं आहे सध्या. कार्यक्रम ऑलरेडी चालू झालेला आहे आणि मी आत्ता पोचले, त्यामुळे आपल्याला आता गाणी चालू आहेत ऐकायला येत असतील तुम्हाला. तर आतमध्ये जाऊन बघूया आता आपण, गाणी ऐकूया. चला. जेवण पण असणार आहे, तर कार्यक्रम झाल्यानंतर जेवणासाठी आता इथे तयारी चाललेली आहे, तर ती पण आपण बघूया काय तयारी चालली. भगवान छोटे माझे, भगवान छोटे माझे.
मोरेश्वर फाटक काका, जे आपण ह्याआधी आपण जो व्लॉग बघितला होता त्या व्लॉगमध्ये आपण जे दत्त मंदिर दाखवलं होतं ते दत्त मंदिर ह्यांच्या जागेत, म्हणजे फाटक काकांनी त्यासाठी जागा दिली आहे आणि तिथे जे उपासना मंडळ आहे, उपासना मंडळ जे आहे ज्यांनी जे जप करतात तिथे, तर त्या मंडळांनी मिळून ते त्या जागेत ह्या मंदिर वगैरे बांधलं आणि तिथला सगळा विस्तार केलेला आहे. तर त्या ब्लॉगमध्ये मी जे बोलले तर ते थोडंसं चुकीचं झालं, तर त्याबद्दल मी माफी मागते, सॉरी. तर ते यांचं मंदिर नसून त्यांनी त्याच्यासाठी जागा दिली आणि तिथे त्याचा मंडळांनी विस्तार केलेला.